Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Jagभर. You can experience here and bring out a reason of your happy life. जेव्हा कोकण आपलंच असा. मॉरिशसवरून फडणवीसांनी हे सगळे आदेश दिले असे म्हटलं जात आहे. मॉरिशसवरून फडणवीस यांनी हे आदेश दिले असंही म्हटलं जात आहे, आरोप केला जातो. मला विदाउट एव्हिडन्स पत्रकार विचारलेल्या प्रश्नाला मी उत्तर देणार नाही. आपल्याकडे आहे एव्हिडन्स, नाही तर आपल्याविरुद्ध कोर्टात केस दाखल करेल. नाही, स्टेटमेंट आहे कोर्ट, त्यांची स्टेटमेंट फॉरगेट इट. त्यांनी तिथून आदेश दिलेला एव्हिडन्स आहे. आदेश झाला, वॉरलेस रेकॉर्ड हे होतं, एंट्री होते, आहे काही बोलायचं. हे कोणतरी त्यांचा बोलतो तो खासदार. काल बाथरूममध्ये लाठीचार्ज झाला. सरकारकडून असा दावा केला जातोय की लाठीचार्ज झाला नाही, मात्र आंदोलक अनेक ठामपणे सांगतात की आपल्यावर लाठीचार्ज झाला. कव्हर केलं असेल ना तुम्ही, लाठीने मागे ढकललं, लाठीचार्ज केला का ढकललं, तुम्ही मीडियाने कव्हर केलं असेल ना. आम्ही काय बोलतो ते काय बोलतात ते सोडून द्या. तुम्ही काय पाहिलं ते सांगा ना. तुम्ही म्हणजे तुमचे लोक जे असतील त्याने. बरं झालं काय, जे काय झालं तुम्हाला काय म्हणायचे त्याच्यातून, काय बातमी हवी आहे तुम्हाला. त्यांचा विरोधक असाही आरोप आहे की दडपशाही करून हा. कोण विरोधक, काय कोकणाशी योगदान त्यांचं, किती प्रकल्प आत्तापर्यंत कोकणात आणले, कोकणाच्या विकासामध्ये विरोधकांचं काय योगदान. विमानतळ त्याला विरोध, धरणं त्याला विरोध, रेल्वे त्याला विरोध. आता हा 1.25 लाख कोटीचा, 1.25 ते 1.5 लाख कोटीचा प्रकल्प येतो आहे, त्याला विरोध. एनरॉन त्याला विरोध. प्रत्येक प्रकल्पाला विरोध करतायत आणि कामं मात्र कॉन्ट्रॅक्टर घेत आहेत. ते का नाही तुम्ही सांगत. हे विकासाच्या गोष्टी नको असतील तर त्यांनी सांगावं. विरोधक हे म्हणतात, विरोधक हे म्हणतात. कोण विरोधक आहे. जिल्ह्याच्या प्रगतीमध्ये योगदान सांगा मला. एक धरण आणलं, एक ब्रिज आणलं, काय केलं सांगा. लोकांचं उत्पन्न वाढण्यासाठी, रोजगार मिळण्यासाठी काय केलं. उद्धव ठाकरे, शिवसेना तुमची. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.